गणपती येण्याच्या 4 महिने आधी जर तू कोकण रेल्वेची तिकीट बुक करी असशील तर चाकरमानी असंच. बॉस कडे गणपतीच्या सुट्टीसाठी हातापाया पडत असशील तर चाकरमानी असतो. बॉसने सुट्टी नाही दिल्या म्हणा नोकरीवर लात मारी असशील तर चाकरमानी असंच. गणपतीत गावात जाताना बिस्किटचं पुडो आणि चाय पावडर बॅगेत भरत असशील तर चाकरमानी असतो. गणपतीच्या सजावटीत चायनीज लाइटिंगची तोरणं घेऊन जात असशील तर चाकरमानी असंच तू. गणपती गावात जाऊन मिरवण्यासाठी दादरच्या ब्रिज खालून 150 रुपयाचा शर्ट घेऊन जात असशील तर चाकरमानी असतो. गावच्या चुलत्या वांगडा किती किलेशा संधी पण त्याच्या झिलासाठी चतुर्थीक जाताना नवीन कपडे घेऊन जात असशील तर चाकरमानी असंच. औषध बाजूला 10 ठेवल्यान म्हणून तू 20 ठेवत असशील तर चाकरमानी असतो. गणपतीच्या पूजेचो मान बायले वांगडा घेऊसाठी धडपडे असशील तर चाकरमानी असंच. आवाटातल्या अर्ध्या घरात आरती करून मध्येच कल्टी मारत असशील तर चाकरमानी असतो. सार्वजनिक गणेशोत्सवाच्या स्पर्धेत जर तू दरवर्षी न चुकता गावात जाऊन गणेशोत्सव साजरा करीत असशील तर चाकरमानी असंच. बोला गणपती बाप्पा मोरया.